नमस्कार मंडळी, मी आहे योगेश लाखन. कोकण ट्रॅव्हलर्स या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला ब्लॉग आहे तो म्हणजे कोकणातील निसर्गरम्य असे धबधब्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत जय दानवडे आहेत, तसेच ऋतिक लाखन आहेत, त्या वाड्यात आहेत. हा वाडा आहे. हा वाडा खरं तर जंगलामध्ये आहे. इकडे वरती पूर्ण जंगल आहे, तुम्ही पाहू शकता. सध्या लावणीचा सीझन आहे. तुम्हाला दाखवतो कोकणात कशा प्रकारे लावणी केली आहे ते. कोकणातील निसर्ग पहा कसा हिरवागार बहरलेला आहे. इथे लावणी लावून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा इथे लावणी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा इथे दाजींचा वाडा आहे. बालकृष्ण दानवडे यांचा हा वाडा आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण तुम्हाला कोकणातील निसर्गरम्य असे धबधबे दाखवणार आहोत. आपल्या आता या वाटेने जायचे आहे. वरती जंगलात वाट गेली आहे, तिकडेच तो धबधबा आहे. आपल्यासोबत जय दानवडे आहेत, तसेच ऋतिक लाखन आहेत. माझ्या घरापासून आपल्याला जातेवेळी एक फासकी दिसणार आहे. खास रान कोंबड्यासाठी फासकी लावली आहे, ती तुम्हाला दाखवतो. आपल्या जातेवेळी आकुर दिसले आहे, ह्याची भाजी करतात. इथे सुद्धा आकुर आहे. ही आहे फासकी. त्यामध्ये रानकोंबडी किंवा रानकोंबड्या भेटतात. हा बा आहे ऋतिक लाखन, आता फासकी लावत आहे तो. पहा इथे आपल्याला कोके भेटले आहेत. याला कोके म्हणतात. त्याला आता लावणीच्या वेळी खात नाही, माती असते याच्यामध्ये. बघा इथे सुद्धा आहे. बघा इथे खूप कोके आहेत. याचे आतले घर काढून खातात याला. आता आपण असेच वर जाणार आहोत. छोटासा धबधबा आहे, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा छोटासाच पर्याय आहे, तुम्ही पाहू शकता. याचे गरम पाणी टाकून याचे घर काढून तिखट मीठ टाकून याला खातात. हे बघा किती कोके आहेत इथे. बघा हा पहा तिथे बघा सुंदर धबधबा, असा निसर्गरम्य असा धबधबा आहे इथे, तुम्ही पाहू शकता. छोटासा धबधबा आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.